मंडळी नमस्कार. जरा व्हिडिओची क्वालिटी वेगळी दिसत तुमका. तर आता मी बघा इकडे मुंबईत पाऊस पडता ना 2 दिवस, तर त्याचं आज तारीख हा 19 तारीखच्या तर सकाळ झाली हा 6:51 झाली. आता मी बाहेर आहे जरा, तर इकडे बघा मुंबईचं तुमका दिसणार नाही बरोबर म्हणून म्हटलंय. माझं डिवाइस पण जरा वेगळं मोबाईल. आणि इकडे पाणी बघा ओबेरा हॉटेल म्हणून सिग्नल आहे ना दिंडोशीचं पाणी बघा केवढा भरला जातो तुमका दिसत नाही. हे बघा बस फॉलो कसं उडून चाललं. आता मी चाललोय भाईंदरला. तुमका दाखवतोय आजचा पाऊस, तुमका दाखवतोय घरापर्यंत. माझ्या खड्डे दिसतच नाही, आता वाढत चालले खड्डे. बारके होते ते मोठे झाले, मोठे खड्डे तर बघूच नको, विहिरी झाले विहिरी. हे बघा ह्या बघा पाणी दिसता का माहित नाही तुमका किती दिसता. हे बघा एक बघा हे खड्डे वाढले, हे खड्डे नव्हते कालपर्यंत नव्हते म्हणून असं समजू नको खड्डे नाही. मुंबईच्या रोडमध्ये खड्डे आहे बघा. होय रोड हे बघा, हे आता कोरेगावचं बघा, कोरेगाव मालाडचा ब्रिज आहे. थोडी लाईट कमी आहे ना म्हणून जरा धुरकट दिसतं तुमका. सकाळ झाली ना, पावसामुळे अजून काळोख पडलं. मागे बॅकग्राऊंड बघा दिसतच नाही, बिल्डिंग लांब लांबचं. ह्या बघा पाणी बघा तिकडे किती साचलं बघा. कुरार विलेज ह्या साईडला पुष्पा पार्क. तरी वेस्टर्न लाईनची हालत जरा, वेस्टर्न लाईनला जरा बरा असता, बरी कंडिशन असता. आज पण पाऊस लिहिलेला, तर काम असा तरच बाहेर पडा. आता काही लोकांका काय म्हणजे कामाक जायचं म्हणजे काय म्हणतात त्यातली गत आहे. काही लोक स्टाईल म्हणून कामाक जातात, असं माका म्हणजे मी बघितलंय बरीच वर्ष झाली. घरचे काय तुमका म्हणत नाहीत जा म्हणून जबरदस्ती. घराकडे काहीतरी काम करा. तर लागला वाटतं ट्रॅफिक लागलं आहे. पाणी साचला ना आणि मुव्हिंग पण नाही. गाडी एक बंद पडली, काय काहीतरी झाला. लेफ्ट दाखवतात म्हणजे काहीतरी उजव्या साईडला झालेला. हा बंद पडलं. ठोकल्यान काय कोणा. परवाच कंटेनर एक पलीकडे गेलेलो. एकान लवकर हटवले तर ठीक आहे, नाही तर काय मी म्हटले ना कामाक जाणारे आहेत स्टाईलमध्ये.
किंवा मॅनेजर लेवलला कामाक जावचंच असतं असं म्हणणारे, तर ट्रॅफिक होतलच मग बाहेर पडले की. एका नाही हटवल्याने किंवाकडे मग जाम. मग मुंबईक जाऊ 2-2, 2.5 तास यांका कसा परवडता म्हाका ताच कळत नाही. 2.5 तास 3-3 तास प्रवास करून माणूस कामाक जाता. घरचे काय म्हणतले निघालो की कामाक गेलो माणूस, पण 3 तास माणूस तो पोचत नाही आणि पुन्हा ऑफिसमध्ये बसणार, पुन्हा निघणार, पुन्हा 3 तास. या आयुष्याचे 6 तास 5 तास 6 तास प्रवासात घालून मुंबईचो माणूस कुठल्याही शहरात, आता ह्या मुंबई शहरातच जास्त या ट्रॅफिकचा विषय, बाकीच्या शहरांमध्ये माहीत नाही एवढं असता काय. हे महाराष्ट्राचा म्हणत नाही मी, बाहेरचा देशाचा पण म्हणते. पण ह्या मुंबईचा ट्रॅफिक आता म्हटल्याप्रमाणे मी 5-6 तास प्रवासात घालून कसले नोकऱ्या करतात. त्यापेक्षा काहीतरी रूल व्यवस्थित बनवू होय असे, किंवा बाबा ऑफलाईन किंवा काय म्हणतात ना वर्क फ्रॉम होम लगेच डिसिजन घेऊ खया, डिक्लेअर करू खया म्हणायचा माका, की बाबा म्हणजे ते रूल लगेच काही कंडिशनला लगेच अप्लाय होऊ होय, की बाबा कामात बाहेर पडायचंच नाही रोडवर माणसांनी. मग ट्रान्सपोर्ट मग कमी ना रोडवर, कारण ट्रान्सपोर्ट किती प्रकारची ट्रान्सपोर्ट आहे बघा. आता मेट्रो झाली तरी पण रोडवर काय गर्दी कमी नाही. मेट्रो आपले रेल्वे इंडियन रेल्वे, मेट्रो, त्याच्यानंतर BST बस, बेस बस, त्याच्यानंतर कंपनी ठेवता प्रायव्हेट बस 4 झाले. नंतर हे टॅक्सी झाले, रिक्षा झाले, बाईक झाल्यो, हे ट्रान्सपोर्ट. आता पुन्हा हे कॅब झाले. ट्रान्सपोर्ट म्हणजे का किती प्रकारचा ट्रान्सपोर्ट. पुन्हा त्याच्यामध्ये हे बाकीचे धंदेवाले गाडीयो, ट्रक, कंटेनर, छोटो टेम्पो, रिक्षा टेम्पो, म्हणजे सगळं गाडी येईल, सगळं एवढा ट्रान्सपोर्ट बापरे एकाच वेळेस. म्हणजे म्हणतात ना, कुठेतरी मी आकडो वाचले त्या दिवशी, 10 काय 15,000 माणूस गाड्यो पास होतात किती मिनिटात की किती, काहीतरी विषय हा तो कुठेतरी वाचलाय मी. विचार करा तुम्ही. आता हे लोकांनीच विचार करण्यासारखा, की बाबा अशा शहरामध्ये किंवा मग असं जीवन अशा शहरामध्ये म्हणण्यापेक्षा मुंबई शहर आपला एक नंबरच आहे. पण आता इथे कोणाकोणाची आठवण येता मागा, कधी कधी बोलतात ते आपल्या परप्रांत्यांवर, पण तो खरोखरच सिरियस कोण होत नाही. माणूस एवढं झाला ना मुंबईत, कारण लोकल माणसं आपण कमी पडत असणार, त्याच्यामुळे हे सगळे विषय आणि ह्यो आता आवाक्याच्या बाहेर गेलेलो विषय आहे. त्याच्यामुळे आपण आता त्याच्यामुळे काय, शहर चांगला, परंतु शहर चांगला म्हणूनच ह्या एवढं सगळं आवक माणसांची वाढली आहे आणि शहर काहीतरी देता म्हणून. पण काहीतरी एक सिस्टम हवी आणि माणसाक पण कळक होया की बाबा आता आयुष्य आपण कसा जगायचा. एवढ्या गर्दीच्या शहरात किंवा मग
आयुष्याची किती वेळ कामाक द्यायची आणि आपणाक स्वतःक द्यायची. तुमचं काय दिसत नसत जास्त, मी आपलं बडबडतोय. आता बघा बोरिवली मागाटणे ब्रिजीला मागाटणे गेला मागे आपला संजय गांधी. बोरिवलीचा आता नॅशनल पार्कचा ब्रिज आहे, संजय गांधी उद्यान. पावसाचा म्हणजे हे बघा बॅकग्राऊंडला म्हणजे काय दिसत नाही, भरलो एवढा ना पाऊस. तर AC मी लावलेली जा, नाही तर ग्लास एवढे क्लिअर दिसला असतं समोरचा रोडवर. आणि ह्या मोबाईलची पण क्लिअरिटी चांगली आहे तशी, पण काय माहिती आहे पावसाचं फ्लो एवढा ना बापरे, तुमका त्याच्यामध्ये दिसत नाही. परंतु जोरात पडता पाऊस. हे बघा या पाणी आता एवढा उडता साईडने सगळ्या गाड्यांवरून. ट्रॅफिकवाले पण हैराण झाले, छोटे माणूसच आहेत ना सगळे. आज आमच्या मुलांची ऑनलाईन हे स्कूल ऑनलाईन आहे मुलांची, त्याच्यामुळे म्हटलं मी घरात पोचूया. आता चालू झाली देवश्रीची, चालू व्हायचं वाटतं 7 वाजल्यावर. लय घाई आहे, हॉर्न वाजवता, पाणी उडवता. तर ऑनलाईन स्कूल म्हटलं सध्या घरच्या मम्मीच्या मोबाईलवर. आता देऊ करत असणार, चालू झाला स्कूल. पाठोपाठ मग आमच्या बाबूची आणि परीची खड्डे ना दिसत नाही, खड्ड्यातून गाडी गेली. आता जजमेंट आहे रोडची, पण आता कसा किती वाचवणार खड्डे, असा विषय आहे. चला बोलता बोलता घैसरीला सकाळ म्हणून रोड खाली तर मी तुमचा पावसाची कंडिशन सांगण्यासाठी हो व्हिडिओ केलं आहे. तर आता मी माझ्या भाषेतच बोललो आहे, मालवणी भाषेत. तर मी माझ्या बोली भाषेत बोललो आहे आमच्या मालवणीमध्ये. आता हे व्हिडिओ बाकीचे पण जर बघत असतील मुंबईवाले, तर मी त्यांना सांगू इच्छितो आहे. आता मराठीत शुद्ध मराठीत बोलतो आहे, हिंदीमध्ये थोडंच बोलतो आहे, थोडा हिंदीमध्ये पण बोलतो आहे. बघा मंडळी, आता मी गोरेगाव ओबेरॉय मॉलच्या इकडून निघालो, दिंडोशी ब्रिजच्या इकडून. तर ट्रॅफिक तर सध्या नाही आहे. आता ही सकाळ आहे, पहाट नाही सकाळ आहे. आता 7 वाजले. मी मगाशी 6:45 वगैरे निघालो तिथून. आता दहिसर चेक नाक्याला पोचलो आहे.
ट्रॅफिकसाठी मी हा व्हिडिओ नाही टाकत आहे. पाऊस बघा, पाऊस एवढा पडतोय. पहाटे थोडा थांबला होता, असं वाटतो की थांबला पाऊस, पण नाही. पाऊस आज दिवसभर पडण्याचे पूर्ण संकेत आहेत. म्हणजे दुपारनंतर मे बी कमी होईल, परंतु आता तो पडणार आहे. 2-3 तास जास्त पडणार. आणि आता बघा पडतो आहे, म्हणून मी इथे हा छोटासा व्हिडिओ केला मी भाईंदरपर्यंत, घरापर्यंत मी आलो. तर आता मी इकडे मीरा रोडमध्ये घुसेन. मी आता मीरा रोडपर्यंत पोचलो. आता मी सर ठाकूर मॉल गेला आता जस्ट बघा. तर ह्या पावसाच्या कंडिशनसाठी आता वरतून मेट्रोची लाईन आहे, त्याच्यामुळे पाऊस तुम्हाला कळत नाही आहे. तर समोर पाऊस बघा. तर तुम्ही गरज असेल तरच बाहेर पडा, असं माझं सांगणं आहे. जे कोण व्हिडिओ बघत असतील, पाऊस खूप प्रमाणात आहे. असाच जर चालू राहिला 2 तास, मी म्हणणार नाही मुंबईची तुंबई झाली म्हणून. जास्त करून तुम्हाला माहीत आहे पाणी कुठे कुठे भरते. तर नंतर मी तर म्हणेन प्रत्येकाची इच्छा म्हणत होतो मी, प्रत्येकाची इच्छा, ज्याची त्याची इच्छा शेवटी. परंतु याच्यामध्ये मी अगोदर सुरुवातीला बोललो, स्टाईल म्हणून ऑफिसला जाऊ नका. खरोखरच गरज असेल तरच बाहेर पडा, नाहीतर घरी राहा. घरी मदत करा आपल्या आईला, आपल्या घरच्यांना मदत करा काही प्रमाणात, तर ते बेटर राहील. दोस्तों, मैं अभी दिंडोशी से निकला हूँ. हे नेत्यासारखं झालं सगळ्या भाषेत. आता इंग्लिश पण येतात थोडाफार. इफ यू गोइंग टू ऑफिस तो डोंट गो. इफ एनीथिंग सिरियस अर्जंट देन गो, अदरवाइज यू स्टे ॲट होम. ऐसा मैं अपील करूँगा, आप घर से मत निकलो. बारिश बहुत है, धुआंधार बारिश हो रही है. क्लिअरिटी तुम्हाला, म्हणजे क्लिअरिटी मी पुन्हा म्हणेन, व्हिडिओ पावसामुळे तुम्हाला दिसत नाही आहे. बारिश की वजह से सामने का दिखता नहीं है. अदरवाइज ये वीडियो बहुत अच्छा होता था देखने के लिए. तो मैं वही बोल रहा था कि अगर ज़रूरत है तो ही निकलो घर से, नहीं तो मत निकलिए. घर पे रहिए, घर वालों को मदद कीजिए. और गरम भजिया, अगर आप भजिया कर सकते हैं, तल सकते हैं, तो भजिया करके खाइए. कांदा भजिया स्पेशली. मैं भी अभी घर पे जाऊंगा, वाइफ को बोलूँगा नाश्ता में कांदा भजिया निकाल. तेल जाएगा चलेगा, आधा लीटर तेल वेस्ट होएगा. और लाइफ एंजॉय कीजिए. ये ज़बरदस्ती का लाइफ मत जिए. अभी प्लेजेंट पार्क तक पहुंचा हूँ मैं. 5-7 मिनट में घर पहुंच जाऊंगा. तो चलिए एंड तक वीडियो देख लेना और टेक केअर. बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी.
आहे.